गेली 25 ते 30 वर्ष वाट पाहूनही चांदोली प्रकल्पग्रस्तांना अभयारण्यामुळे विस्थापित केल्या गेलेल्या कायद्यानुसार पर्यायी जमिनीचं वाटप झालेलं नाही. जे वाटप झालं आहे ते नगण्य असून ज्यांना 1/2 एकर जमिनी मिळाल्या आहेत त्यांना पाण्याचा लाभ मिळालेला नाही. रोजमजुरी करूनही तेथील लोकांचं जगणं अशक्य बनत चाललं आहे. या पार्श्वभूमीवर चांदोली प्रकल्पग्रस्तातील लोकांनी कुटुंबासह वनसंरक्षण कोल्हापूर विभागासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत त्यांचे कायदेशीर हक्क असलेल्या मुद्द्यांची 100% सोडवणूक होत नाही, त्यांच्या जमिनीचा 7/12 नावावर होत नाही, तसेच त्यांच्या मिळालेल्या जमिनीला पाणी मिळत नाही, घर बांधणीसाठी अनुदान प्राप्त होत नाही, असे मूलभूत कायदेशीर हक्क जोपर्यंत त्यांना मिळत नाही तोपर्यंत ते घरी जाणार नाहीत, असा निर्धार सर्व चांदोली प्रकल्पग्रस्तातील स्त्री पुरुषांनी केला आहे. यावेळी डॉक्टर भारत पाटणकर, संतोष गोटल, मारुती पाटील, डी के बोडके आदी उपस्थित होते.